चला सामन्याला सुरुवात होते. वैयक्तिक गटातील पहिला आणि संघातर्फे पहिला षटक घेऊन आलाय चिन्मय. नक्कीच पहिला चेंडू मात्र अवांतर फेकला जातो. अवांतर स्वरूपात एक धाव मिळाली जाते आणि संघाचा श्री गणेशा पुन्हा एकदा अवांतर चेंडू फेकला जातोय. स्वेर मारा चालू केलाय. दोन धावा झालेत आतापर्यंत. अजूनही कोणताही चेंडू फेकून झाला नाही. पुढचा चेंडू पाहूया. निखिल साठे, निखिल सारंग, मॅन फ्रॉम नवानगर. नक्कीच या चेंडूवरती मात्र पायावरती आदळून चेंडू घुसलाय. दांडीवरती दांडी गुल केली आहे. या ठिकाणी मात्र चिन्मय निखिलची जागा घेण्यासाठी आलाय फलंदाज आकाश. पाहूया आकाश काय करतोय. एक ऑलराऊंडर परफॉर्मन्स देणार का आकाशच्या माध्यमातून. परंतु आतापर्यंत चिन्नूची मात्र गोलंदाजी तरबेज पाहायला मिळतोय. पहिले 2 चेंडू अवांतर फेकले होते. त्यानंतर मात्र 2 चेंडू मात्र नक्कीच चांगले फेकले जातात चिन्नूच्या माध्यमातून. हाही चांगला चेंडू नक्कीच चांगल्याशी गोलंदाजी चिन्नूच्या माध्यमातून पाहायला मिळते. या ठिकाणी मात्र नक्कीच चांगल्याशी गोलंदाजी चिन्मय इनफॉर्म गोलंदाज. नक्कीच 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 बीट केलं जातं. पायावरती आदळलाय चेंडू. 4 चेंडू फेकून झाले. 2 चेंडू शिल्लक असतील. फक्त 2च धावा खर्च केले जाते चिन्मयच्या माध्यमातून. हाही चांगला चेंडू होता. थोडीशी त्या ठिकाणी रणनीती चुकीची पाहायला मिळते ती म्हणजे राधेश्याम संघाकडून. पाहूया पुढचा चेंडू पुन्हा एकदा घेऊन येतोय चेंडू. हा मात्र चांगला चेंडू होता. चेंडू मात्र जातो निर्धाव. पहिल्या षटकाची समाप्ती संघाची धावसंख्या झाली ती म्हणजे 2 धावा. 1 गड्याच्या मोबदल्यात 2 धावा. पाहूया वैयक्तिक गटातील पहिलं आणि संघातर्फे दुसरं षटक घेऊन आहे गोरखनाथ भडपकर. पाहूया मॅन फ्रॉम पावस गावचा सितारा. त्याच्या समोर असेल प्रसाद डोरलेकर. हा चांगला चेंडू होता. या चेंडूवरती मात्र कोणती धाव येत नाही. चेंडू जातो निर्धाव सरळ. विराज रचकरच्या हातामध्ये चेंडू विसावलाय. पाहूया पुढचा चेंडू कशा प्रकारे येतो प्रसाद साठी. हा चांगला चेंडू होता. चांगला पंच केला. चेंडू जातो सीमा रेषेच्या बाहेर येतो. प्रसाद ब्रँडेड चपकार. प्रसादच्या बॅट मधून खणखणी चपकार आला. धावसंख्या मात्र झटपट बदलले. धावसंख्या झाली ती म्हणजे 6 धावा. पाहूया पुढचा चेंडू गोरखनाथचा. गोरखनाथ एक सुपरस्टार पावस गावचा पाहायला मिळतो. या ठिकाणी मात्र नो चेंडू होता. नो चेंडूवरती मात्र स्टायलिश फटका खेचला होता. परंतु चेंडू मात्र तितका पोहोचला नाही. परंतु 1 धाव नोच्या स्वरूपात वाढली जाते. पुढचा चेंडू पाहूया ऐवाचा. हा मात्र चांगला स्टायलिश फटका होता आणि या चेंडूवरती मात्र चांगला फ्राड केलाय तो म्हणजे प्रसाद डोरलेकर. यावर्षी मात्र चांगलीशी कामगिरी त्याच्या बॅट मधून पाहायला मिळते. गत वर्षीचा बेस्ट बॉलर म्हणून त्याला किताब मिळाला होता तोच प्रसाद डोरलेकर. फलंदाजीसाठी यावर्षी मात्र चांगलीशी कामगिरी करताना पाहायला मिळतोय. कशा प्रकारे त्याच्या माध्यमातून फलंदाजी केली जाईल. एक ऑलराऊंडर परफॉर्मन्स करणार का या पूर्ण टुर्नामेंट मध्ये. गत वर्षी मात्र उत्कृष्ट गोलंदाजीचा किताब मिळवला होता प्रसाद याने. आता मात्र कशा प्रकारे पाहूया फलंदाजी करतोय. हा मात्र चेंडू नक्कीच अवांतर असेल. पंचांच्या दोन्ही हात समांतर अवांतर चेंडूची सांगता झाली आहे. 1 धाव तर नक्कीच वाढले. धावसंख्या झाली ती म्हणजे 12 धावा. पुढचा चेंडू ऐवाचा. हा मात्र चांगला चेंडू होता. चांगला पंच केला होता पण चेंडू जातो जाहीर क्षेत्रामध्ये 1 धावेसाठी. 1 धावेने मात्र धावसंख्येत भर पडली. पुन्हा एकदा धावसंख्या झाली ती म्हणजे 13 धावा. एक अफलातून अशी खेळी करताना पाहायला मिळतं. ऐवाच्या माध्यमातून चांगलीशी गोलंदाजी सुद्धा पाहायला मिळाली. आतापर्यंत धावसंख्या झाली ती म्हणजे 13 धावा. दुसरे षटक प्रगती फलकावरती चालू असताना धावसंख्या फक्त झाली ती म्हणजे 13 धावा. प्रसाद
कशा प्रकारे दबाव ठेवण्याचा प्रयत्न केला जाईल ऐवाच्या माध्यमातून. अजूनही 2 चेंडू शिल्लक असतील या षटकातील. या 2 चेंडूवरती पाहूया प्रसादच्या बॅटमधून किती धावा जमवले जातील की ऐवा मात्र जखडून ठेवेल. धावसंख्या झाली 13 धावा. चला पुढचा चेंडू ऐवायाचा. हा मात्र चांगला चेंडू होता, चांगला टटवला, परंतु चेंडू जातो पुन्हा एकदा जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. एक धाव्याने मात्र धावसंख्या वाढली जाते. धावसंख्या झाली ती म्हणजे 14 धावा. पुढचा चेंडू एक चेंडू असेल दुसऱ्या षटकातील अखेरचा चेंडू घेऊन आलाय पुन्हा एकदा ऐवा. हा मात्र अवांतर चेंडू असेल, नक्कीच एक धाव वाढली जाते. धावसंख्या 15 वरती पोहोचली आहे. चालू असलेला सामना तो म्हणजे रामदास स्मृती विरुद्ध राधेश्याम. हा मात्र चांगला चेंडू होता, खोलवर टप्प्याचा चेंडू, क्रिकेटचं ब्रह्मास्त्र, परंतु या चेंडूवरती मात्र कोणती धाव मिळत नाही. चेंडू जातो निर्धाव. चालू असलेला सामना असेल तो म्हणजे राधेश्याम विरुद्ध मोरेश्वर स्मृती. प्रथम फलंदाजी करत असताना 2 षटकार समाप्त केले. संघात धावसंख्या झाली होती म्हणजे राधेश्याम संघाची 15 धावा. एका गड्याच्या मोबदल्यात 15. गोलंदाजी मार्गमध्ये सज्ज झालाय तो म्हणजे गोलंदाज धीरज असेल. हाही पावसगावचा सितारा आहे. चांगलीशी गोलंदाजी त्याच्या सुद्धा माध्यमातून पाहायला मिळते. हा मात्र चांगला चेंडू होता, परंतु पंचांकडून कोणती खून येत नाही म्हणजे चेंडू जातोय निर्धाव चेंडूची सांगता झाली. पुढचा चेंडू कशा प्रकारे फेकला जाईल धीरजच्या माध्यमातून. हा मात्र चांगला चेंडू आहे, अवांतर चेंडू फेकला जातोय. आता मात्र नक्कीच अवांतरची खूण आलाय पंच हरजकरच्या माध्यमातून. पुढचा चेंडू पाहूया कशा प्रकारे फेकला जाईल. स्ट्राईक वरती फलंदाज असेल आकाश. आकाश काय करतोय? हा मात्र चांगला चेंडू, चांगला पंच केला. चेंडू जातोय सीमारेषेच्या बाहेर 4 धावेसाठी. या 4 धावेने संघ धावसंख्येत भर पडले. संघाची धावसंख्या झाली ती म्हणजे 20 धावा. पाहूया पुढचा चेंडू. पुन्हा एकदा धीरज तयार झाला आकाशसाठी गोलंदाजी करण्यासाठी. हा चांगला चेंडू आहे. नक्कीच या चेंडूवरती मात्र कोण बाद झालाय? प्रसाद बाद झालाय की आकाश बाद झालाय? पाहूया. प्रसाद याला मात्र कोणती गरज नव्हती स्ट्राईक सोडण्याची, परंतु त्याला माहिती आहे की धावसंख्या मात्र खूपच कमी झाली आहे, मला स्ट्राईक वरती जाणे गरजेचं होतं. धावसंख्या झाली ती म्हणजे 20. 2 गड्याच्या मोबदल्यात 2 गडी बाद झालेत. 20 या धावसंख्येवरती दर्पण आलाय. नवीन फलंदाज स्ट्राईक वरती असेल तो म्हणजे आकाश. पुढचा चेंडू. हा चांगला चेंडू आहे, चांगला पंच केला आहे. चेंडू जातोय पुन्हा एकदा सीमारेषेच्या बाहेर 4 धावेसाठी. आकाशच्या बॅट मधून आता मध्ये चांगलीशी कामगिरी पाहायला मिळते. धावसंख्या झाली ती म्हणजे 24 धावा. 2 चौकार आकाशच्या बॅट मधून आले. पुढचा चेंडू पुन्हा एकदा आकाश तयार. हाही चांगला चेंडू होता. चेंडू जातोय जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. या एका धावेने संघ धावसंख्येत भर पडली आहे. संघाची धावसंख्या झाली ती म्हणजे 25 धावा. आताचा मात्र हा डॉट चेंडू निर्धाव चेंडू येतोय. पुढचा चेंडू पुन्हा एकदा धीरज. हा चांगला चेंडू होता. या चेंडूतून मात्र एकच धाव मिळते. धावसंख्या मात्र झाले की 3 षटके समाप्त केले. 25 धावा.
3 षटकार समाप्त संघात धावसंख्या झाली 25. आतापर्यंत कमी स्कोर या ठिकाणी मात्र पाहायला मिळतोय. 3 षटकामध्ये 25 धावा. सामना संपल्यानंतर HM पूर्णगड वर्सेस विष्णू स्मृती हा सामना होईल. तर दोन्ही संघाच्या कर्णधारांनी चालू सामन्याचा मध्यंतर झाल्यानंतर लगेचच कॉमेंट्री बॉक्सकडे किंवा टॉस्का बॉक्सकडे यायचं आहे. गोलंदाजी मार्गवर सज्ज झाला विराज हरजकर. स्ट्राईक वरती असेल दर्पण. पहिला चेंडू चांगला लेग ब्रेक केला होता परंतु चेंडू जातो सीमारेषेच्या बाहेर 4 धावेसाठी. परंतु लेस लाईनला मात्र पाय टच झालाय त्याच्यामुळे चेंडू मात्र निर्धाव घोषित केला जातोय पंचांच्या माध्यमातून. त्या ठिकाणी पंच म्हणून आपल्याला तीक्ष्ण पंच पाहायला मिळतं. सुजन जांभारकर यांच्या माध्यमातून हा निर्धाव चेंडू घोषित केला जातोय. मेन पंच म्हणून सरपंच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात प्रवीण हरजकर सर. तसेच लेग पंच आपल्याला पाहायला मिळत आहेत सुजन जांभारकर सर आणि तसेच आपल्याला पाहायला मिळतात प्रणव नाटेकर सर. नक्कीच चांगलं असं नियोजन आयोजन आपल्याला पाहायला मिळतं. पंच पॅनल सुद्धा खूपच चांगलं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. नक्कीच आता मात्र अवांतर चेंडू पाहायला मिळतोय. धावसंख्या झाली ती म्हणजे 26 धावा. पुढचा चेंडू हा मात्र चांगला चेंडू होता. फुलटॉस चेंडू होता परंतु फुलटॉस चेंडू नो चेंडू घोषित केला जातोय कारण क्रीजच्या बाहेर चेंडू पडलाय. चेंडूवरती नो चेंडू आणि +1 एकूण 2 धावा मिळत आहेत. या 2 धावांनी संघ धावसंख्येत वर पडले. संघाची धावसंख्या झाली ती म्हणजे 28 धावा. अजूनही अखेरच्या षटकातील 5 चेंडू शिल्लक असतील. या 5 चेंडूवरती पाहूया कशा प्रकारे खेळ केला जाईल तो म्हणजे दर्पणच्या माध्यमातून. हा चांगला चेंडू आहे या ठिकाणी मात्र हिट विकेट. काय म्हणावं हिट विकेट परंतु गोल विकेट. दांडी गोल सुद्धा केली आहे. पाहूया नवजोत आलाय फलंदाजीसाठी. हा मात्र चांगला चेंडू आहे. या चेंडूवरती मात्र कोणती धाव मिळत नाही. चेंडू जातोय निर्धाव. धावसंख्या मात्र रोखली जाते. धावसंख्या असेल ती म्हणजे 28 धावा. 3 चेंडू शिल्लक असतील. चांगलीशी गोलंदाजी विराजच्या माध्यमातून 1 गडी बाद केलाय. 3 धावा फक्त खर्च केला. या चेंडूवरती मात्र चेंडू जाते सीमापार 4 धावेसाठी. सगळ्यात कमी स्कोर मात्र या ठिकाणी आतापर्यंत पाहायला मिळतोय. धावसंख्या झाली 32 धावा परंतु कालच्या दिवसामध्ये 37 धावा डिफेन्स केल्या होत्या संजय स्मृती संघाने. परंतु पाहूया हा मात्र चांगला चेंडू. या चेंडूतून मात्र चेंडू जाते सीमापार 4 धावेसाठी. आतापर्यंत धावसंख्या झाली ती म्हणजे 36 धावा. पुढचा चेंडू विराजाचा अखेरचा चेंडू अखेरच्या षटकातील. हा मात्र चांगला चेंडू आहे निर्धाव चेंडू. आता मात्र धावसंख्या झाली ती म्हणजे 36 धावा. जर आपल्याला सामना विजय करायचा असेल तर 37 धावा जमवाव्या लागतील. कालच्या दिवसामध्ये संजय स्मृती याने जी कामगिरी केली होती कामदार स्मृतीच्या विरोधात त्याच प्रकारची आपल्याला रणनीती आखून चांगल्याशी गोलंदाजी करत ओळखावं लागेल.
सामना राधेश्याम पूर्णगड वर्सेस विष्णू मोरेश्वर प्रतिष्ठान यांच्यामध्ये मोरेश्वर प्रतिष्ठान पहिला सामना पराभूत झाल्यानंतर दुसऱ्या मोरेश्वर स्मृती ना ओके मोरेश्वर स्मृती पहिला सामना पराभूत झाल्यानंतर आता मात्र कमबॅक करताना दिसतोय 36 धावा 37 धावांचं टार्गेट अचीव्ह करावं लागेल. तू बोल. विष्णू स्मृती कॅप्टन ताबडतोब या प्लीज. गोरखनाथ इज ऑन स्ट्राईक. प्रथमेश मोरे मगाच्या सामन्यातला हिरो, परंतु यावेळेला मात्र सुरुवात करून देतोय अगदी खणखणीत ड्राईव्ह येतोय चौकारासाठी. 37 धावांचा माफक आव्हान आहे. राधेश्यामला काहीतरी कामगिरी चांगली करावी लागेल. इन बिटवीन यावेळेला मात्र डॉट डिलिव्हरी येतोय. गोलंदाज निखिल सारंग थोडंसं अपयशी आहे. निखिल सारंग फलंदाजीमध्ये मात्र गोलंदाजीमध्ये ते कमबॅक करावं लागेल. पुढचा बॉल या वेळेला मात्र तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण. अटॅक इज द बेस्ट डिफेन्स असं म्हटलं जातं क्रिकेटिंग लँग्वेज मध्ये, आणि ते मात्र या ठिकाणी होताना दिसतोय. 3 पॉईंटच्या दिशेने डॉट डिलिव्हरी येतोय. 21 बॉल 33 धावा. मोरेश्वर प्रतिष्ठान आजही तुम्ही सर सांगितलं तर विष्णू स्मृती 2 सामन्यामध्ये 2 विजय आहेत, त्यामुळे ते अप्पर हँड वरती राहतील. ओहो व्हॉट अ परफॉर्मन्स. एकदा या फिल्डिंग साठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. अगदी शेवटच्या क्षणाला जंप मारून यासाठी लागतं प्रॉपर टायमिंग. हे प्रॉपर टायमिंग आणि तितकंच चांगलं क्षेत्ररक्षक युगांत यांच्याकडून. कारूच आहे. कारू गावाला बिलॉंग करणारा हा खेळाडू बघा, खारवी समाजातील संपूर्ण खारवी समाजातून आपलं नेत्रदीपक कामगिरी करण्यासाठी क्रीडा कौशल्य दाखवण्यासाठी आलेले हे सर्व खेळाडू. या सर्व खेळाडूंना हार्दिक शुभेच्छा. इन बिटवीन षटक संपतंय. पहिल्या षटकामध्ये 5 अशी धावसंख्या झाली आहे. 37 धावा म्हणजे अजून ही दिल्ली बहुत दूर है. ये दिल्ली तक जाना है तो ट्रेन पकड़नी पड़ेगी, ट्रेन पटरी पे लानी पड़ेगी. पहिलं षटक संपन्न झालं ते निखिल सारंग यांची आणि पूर्ण टुर्नामेंटमध्ये आतापर्यंत जितके सामने झालेत मगाशी ईशान अडुरेकरने 1 षटक टाकलं होतं जे बिना अवांतर गेलं होतं, म्हणजे वाईड नाही, नो बॉल नाही, अतिरिक्त धाव नाही. दुसरं षटक टाकलं निखिल सारंगने. एकदा आमच्या समालोचन कक्षामधून निखिल सारंगसाठी टाळ्यांचा गजर होऊ द्या. 18 बॉल 32 धावा. मॅच इज ऑन. राईट आर्म राऊंड विकेट मारा करेल गोलंदाज. पहिला बॉल लेग ब्रेक करण्याचा प्रयत्न गोरखनाथसाठी. आई वाह. गोलंदाज बॉलर नेम पियुष गोलंदाजी करेल. पुन्हा एकदा लेग ब्रेक करण्याचा प्रयत्न सफल आउट झाले होते. बॅकफुटला गेले. टॅप करण्याचा प्रयत्न पंच झाला बॉल, परंतु स्ट्रेट टू द फिल्डर. मिडांच्या दिशेने क्षेत्ररक्षण झाले. धावसंख्या 7. यावेळेला परत एकदा व्हेरिएशन करण्याचा प्रयत्न. थोडासा मिडल कडून लेग ऑफ कडे जाणारा लेग कटर पद्धतीचा बॉल पाठवले. सीमा रेषा पार, सीमा पार चौकार. गोरखनाथ अर्थात पावसगावचा हा सितारा, याच्यामध्ये क्षमता आहे. ओ चुकवलंय, हुकवलंय, लॉलीपॉप दिलाय आणि नक्कीच चुकवलंय. डॉट डिलिव्हरी, रिअल डॉट डिलिव्हरी. 15 बॉल 27 धावा. गेम इज ऑन. यावेळेला भरकटलाय ऑफस्टिकच्या बाहेर. पंजाब तो हरियाणा अशा पद्धतीची गोलंदाजी. अमोल जमदाडे सिंधुदुर्ग मधला एक नामवंत आवाज समालोचकामध्ये त्यांनी हे शब्द शोधून काढले होते. ते मात्र ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झाले. पंजाब तो हरियाणा वाईड बॉलला. त्यानंतर श्याम वाकर यांनी तो वापरला. रतनबुवा स्मृती टुर्नामेंटमध्ये धावसंख्या झाली 11. नो बॉल साठी DRS मागितला गेलाय. नो बॉल साठी साइड आर्म नो बॉल, साइड आर्म नो बॉल साठी DRS मागितला गेलाय. फिल्डिंग ओव्हरस्टेपिंग साठी ओके. बॉलर ओव्हरस्टेपिंग साठी. 11 धावसंख्या. 1.4 ओव्हर्स 26. तर मी बोलत होतो मगाशी डॉट डिलिव्हरी पंजाब हरियाणा. श्याम वाकर हे दुसरं नाव आहे. अजूनही सावंतवाडीला बिलॉंग करणारा आहे, समालोचक आहेत. त्यांनी हे रतनबुवा स्मृती पाटील मध्ये वापरला की पंजाब टू हरियाणा हा बॉल जातोय, आणि तो इतका प्रसिद्ध झाला की आज प्रत्येक समालोचक तो वापरतोय आणि वाईड बॉलला म्हणतोय पंजाब टू हरियाणा.
भक्तराज मळेकर, फेअर डिलिव्हरी. भक्तराज मळेकर जरा इथे यायचं आहे. भक्तराज मळेकर धावसंख्या 11 वरती. 4 चेंडूचा खेळ संपलाय. पाचव्या चेंडूवरती पाचव्या बॉलवरती आहे पियुष. दुसऱ्या ओव्हरमध्ये या बॉलला मात्र पाठवण्यासाठी प्रयत्न केला होता अलॉंग द ग्राउंड खेळण्याचा शॉट, परंतु तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण मिड ऑन पोझिशनला आणि मिड विकेट पोझिशनला. इन बिटवीन त्या दोघांच्या मधून काढायचा, याचा अर्थ सुईमधून धागा रोवण्यासाठी. यावेळेला टॅप होता परंतु तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण. दिस इज द राईट टेक्निक टू फील्ड द अंडरआर्म क्रिकेट बॉल. 11 धावा, 12 बॉल आणि धावसंख्या पाहिजे आहे 26. 12 बॉल आणि 26 धावा. मॅच इज ऑन. H&M ने मगाशी करून दाखवले ते डिफेंड करण्यासाठी. आता मात्र मोरेश्वर स्मृती. हा सामना इझी होता. इझी टास्क कधी कधी अवघड कसं करायचं, म्हणजे हायवेला बनवायचा कच्चा रस्ता, हे मोरेश्वर स्मृती मागच्या 2 सामन्यामधून दाखवून देतोय. यामध्ये थोडीशी स्ट्रॅटेजी विराजला चेंज करावी लागेल. टीम मीटिंग घ्यावी लागेल. काय चुकतंय, कुठे गफलत होते. 12 बॉल 26 धावा. यावेळेला मात्र पोझिशन आहे 60 टू द टीम राधेश्याम. संजय स्मृती काल 37 धावा डिफेंड केल्यात. आज 36 धावा. पुन्हा एकदा 37 धावाच बनवायच्या आहेत. या 37 धावा टार्गेट अचीव्ह करण्यासाठी आहेत, परंतु या डिफेंड झालेले आहेत. त्यामुळे जेव्हा हिस्ट्री एकदा होते तेव्हा ती पुन्हा एकदा रिक्रिएट करण्याचा प्रयत्न केला जातोय. हिस्ट्री रिक्रिएशनचा यावेळेला काम करण्याचा प्रयत्न. नवीन गोलंदाज प्रसाद डोरलेकर, आणि प्रसाद डोरलेकरने केले दांडी. गुल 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 थँक्यू व्हेरी मच डीजे. काय ड्रॅमॅटिक चेंज आउट आहे या मॅच मध्ये बघा. 36 धावा इझी टार्गेट होता 37 धावांचं, परंतु ते मात्र इझी टार्गेटला आव्हानात्मक बनवलंय, कठीण बनवलंय. नवीन फलंदाज जातोय चिनू. याच्यावरती आहे दारोमदार. पुढचा बॉल स्लोअर डिलिव्हरी. प्रसादची ऍक्शन बघा कशी आहे. ही हुलकावणी देणारी ऍक्शन आहे. प्रसाद डोरलेकर गेल्या वर्षी UPL मधील उत्कृष्ट गोलंदाज पारितोषिक मिळवलं होतं. तोच प्रसाद यावेळेला व्हेरिएशन करण्याचा प्रयत्न करतोय. आता मात्र ऑफ ब्रेक करतोय. पॅडला लागून बॉल जातोय डिक्लेरेशन स्वरूपामध्ये. धावसंख्या 13. 1 विकेटचे नुकसान पर. धावसंख्या 13. 9 बॉल 24 धावा. विराज थोडंसं अंडर प्रेशर येतील, कारण मोरेश्वर स्मृती गेल्या वर्षी क्वालिफाय करता राहिलाय फायनल साठी, परंतु या वर्षी त्यांना ते कामगिरी करावी लागेल. 9 बॉल 24 धावा आवश्यकता आहे. चिनू टॅप खेळलाय, परंतु ताकद नव्हती, पॉवर नव्हती. पॉवर जनरेट करण्यासाठी तुम्हाला बॅट फ्लो तितक्या सुंदर पद्धतीने पाहिजे. तेवढा बॅट स्विंग पाहिजे की 360 डिग्रीज पाहिजे. आज मी सकाळी हायलाइट्स पाहत होतो. वैभव सूर्यवंशी ज्याच्याबद्दल काल मी बोललो होतो, त्याची जे सिक्सेस होते, त्याचे जो बॅट फ्लो आज सकाळी दाखवला जतीन सप्रूने, तेव्हा त्यांनी दाखवलं 360 डिग्रीज मध्ये बॅट फिरत होती, आणि त्यामुळे त्याचे शॉट आउट ऑफ द पार्क जात होते. अंडरआर्म क्रिकेट मध्ये सुद्धा तुम्हाला ते पॉवर पाहिजे. इन बिटवीन वाईड बॉल 2 धावांनी धावसंख्या वाढते. संघाची धावसंख्या होते 16. अजूनही 8 बॉल 21 धावांची आवश्यकता. मॅच रंगतदार बनते. फलंदाज खेळण्यासाठी तयार आहे प्रथम गोरखनाथ आज मात्र त्या तितक्याशा लय मध्ये नाहीये जितक्या लय मध्ये गेल्या वर्षी होता. मैत्री स्पोर्ट्सच्या माध्यमातून गेल्या वर्षी अंतिम फेरीमध्ये चमकदार कामगिरी करणारा गोरखनाथ या वर्षी मात्र कंप्लीट डॅमेज करतोय आपल्या संघाला. 2 चेंडू डॉट गेले. षटक संपलंय. 6 बॉल 21 धावा. मॅच खूप लांब गेलीये. 37 धावा डिफेंड केल्यात या ठिकाणी काल संजय स्मृतीने. सहा बॉल 21 धावा. मोरेश्वर स्मृतीला चमत्कार करावा लागेल.
छोटी सी मुसीबत से डर जाए उसे अनाड़ी कहते हैं, छोटी सी मुसीबत से डर जाए उसे अनाड़ी कहते हैं, और हार को भी सामने देखकर लड़ जाए उसे खिलाड़ी कहते हैं। अगर आप अनाड़ी है तो ये दिखा दो, अगर आप खिलाड़ी है तो जज्बा दिखा दो। यही दिखाने का काम करना पड़ेगा चिनू को, यही दिखाने का काम करना पड़ेगा आयोवा को अर्थात गोरखनाथ को. पण त्यांच्या समोर आहे गोलंदाज दर्पण शिरगावकर. राईट अप राऊंड देकर मारा करेल. 6 बॉल 21 धावा. चमत्कार होईल. काल अचीव केलेत कुंदन रोहिलकर यांनी 23 धावा एका षटकामध्ये. पहिला बॉल वाईड बॉल, पहिला बॉल देवाचा दिलाय दर्पणने. दत्त प्रसादिक दत्त देवस्थानचा हा खेळाडू दर्पण दत्ताला बहाल केलाय. 6 बॉल 20 धावा. फुलटॉस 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 आउट ऑफ द पार्क. फलंदाज बाद. चिनूला परतावं लागेल माघारी. 5 बॉल 20 धावा. येस जीजे. पण वाजवतो यार. आतिश पावसकर. 5 बॉल 20 धावा. आतिश पावसकरला हिरो बनण्यासाठी याहून अधिक चांगली संधी नाहीये. दर्पण शिरगावकर 5 बॉल 20 धावा. लेफ्ट हँडेड बॅटर आहे, खब्बू बॅटर आहे. गेम चेंज होईल. फुल पहिला बॉल वाईड बॉल. बघा गेम चेंज अशा पद्धतीने होतो. टच अँड गो टच अँड गो टच अँड गो आहे. अंपायरचा इशारा पेंडिंग आहे. वाईड बॉल आणि +1 2 धावा मिळत आहेत. कहाणीमध्ये येणार ट्विस्ट. हे सिरियल मी काल बघत होतो सायलीची. त्या सायलीच्या सिरियल मध्ये अनेक ट्विस्ट पाहायला मिळतात. कधी तन्वी सायली असते, कधी तन्वी प्रिया असते. कोण कोण आहे कोणाला कळत नाही. क्रिकेट मध्ये सुद्धा तेच आहे. कोणत्या बॉलवरती काय होईल काही सांगता येत नाही. महिलांना सर्वांना माहिती आहे त्यांच्या मनामध्ये आता मात्र आनंदाचे फुटकुळे लाडू फुगत असतील. त्या सर्व महिलांना माझा सलाम ज्यांनी या टुर्नामेंटला 4 चांद लावलेत. पुढचा बॉल यावेळेला फ्लिपर डिलिव्हरी आतमध्ये टाकलेला गोरखनाथ. आतिश यांच्याकडे क्षमता होती 5 बॉल 5 चौकारांची. गोरखनाथ तुम्हाला ते काम करावं लागेल. 4 बॉल 18 धावा. मॅच इज ऑन नाऊ. हा बॉल जातोय गोरखनाथ कडून मात्र पॉवर जनरेट होत नाहीये. ही मॅच जाते गोरखनाथ कडून, ही मॅच जाते मोरेश्वर कडून. 3 बॉल 18 धावांची आवश्यकता. नेक्स्ट डिलिव्हरी. एक धाव म्हणजे विजयाकडे जाणारे एक पाऊल आहे. राधे श्याम यावेळेला मात्र राधेला खुश करताना श्याम दिसतो. गोलंदाज दर्पण शिरगावकर. श्री दत्त प्रसादिक म्हणजे दत्त देवस्थानचा हा खेळाडू. दत्त गुरूंचा आशीर्वाद लाभलेला हा खेळाडू दर्पण शिरगावकर कडून येतो. यावेळेला 24 तीर्थांकर गुरूंना मानणारा दत्ताला जेव्हा जेव्हा आपण पाहतो तेव्हा तेव्हा विश्वावरती स्वार होणारा देव पाहतो. यावेळेला मात्र फलंदाजावरती स्वार होणारा गोलंदाज पाहतोय ज्याचं नाव आहे दर्पण शिरगावकर. 1 बॉल आणि 16 धावा. या रन रेट मध्ये सुद्धा कामी येतील. काल आपण पाहिलं सायू बाद झाला रन रेट मुळे. एक चांगला संघ बाद झाला. सायू आडिवरेकर हे मोठं नाव बाद झालं. यावेळेला मात्र 15 चौकार येतोय. त्यामुळे 11 धावांनी विजय मिळवतोय राधेश्याम पूर्णगड संघ. या 11 धावा विराज आणि मोरेश्वर स्मृतीला डुबवणार का येणारा काळ ठरवणार आहे. मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार जाते प्रसाद जोरलेकर यांना ऑलराऊंड परफॉर्मन्ससाठी.